हाय फ्रेंड्स, मी सानिकाच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुमच्यासोबत कोणतीही रेसिपी शेअर करणार नाही आहे। तर आज माझं डेली रुटीन, सकाळचं रुटीन, मॉर्निंग रुटीन ज्याला आपण म्हणतो ते कसं असतं, काय काय कामं असतात सकाळची। बहुतेक सगळ्यांच्या घरामध्ये सेमच असतात, पण आपल्या कामानुसार म्हणजे कोण बाहेर जॉब करत असेल, प्रत्येकाच्या वेळेनुसार प्रत्येकाचं थोडंसं कामाचं स्वरूप वेगवेगळं असू शकतं। तर आज माझं सकाळचं रुटीन कसं असतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर हे पहा, इथे 7:30 वाजलेले आहेत आणि आत्ता हे गेलेले आहेत स्टॉलवरती। सगळं सामान रेडी करून दिलेलं आहे, चटणी, सांबार वगैरे, मेंदूवड्याचं पीठ, डाळवड्याचं पीठ, आणि आता हे सगळं पसारा आहे घरामध्ये। तर आता मी ते तुम्हाला दाखवते माझं डेली रुटीन काय असतं सकाळचं, किती काम असतं घरामध्ये ते, आणि मी कसं करते ते सर्व मॅनेज, हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे। हे पहा किती पसारा आहे घरामध्ये। तर इथे पहा, अगोदर मी सगळी हॉलमधली भांडी वगैरे, चटणी वगैरे वाटलेली भांडी होती ती मी सगळी उचलून ठेवते आता इथे, मिक्सर वगैरे सर्व। कारण चटणी वगैरे वाटायची म्हटलं तर सगळं बाहेर हॉलमध्ये बसून करतात आई, चटणी वाटतात। तर ते सगळं पसारा होतो भांड्यांचा, खूप पसारा असतो सकाळचा। तर आता मी सगळं अगोदर किचनमध्ये घेऊन येते भांडी, आणि सगळे आणून ठेवलेत आणि आता भांडी घासायला घेतलेत इथे। खूप भांडी होतात सकाळची, मोठे मोठे टोप असतात सांबारचा, पिठाचा वगैरे। तर आता आधी पटापट सगळी भांडी घासून घेणार आहे मी। तर इथे माझी भांडी वगैरे सर्व घासून झालेत। आता मी किचन ओटा साफ करते। रात्री मी धुवून घेतलेला होता ओटा, पण सकाळी थोडंफार घाण होतंच ओटा। तर आता मी सर्व शेगडी वगैरे पुसून
सर्व ओटा साफ करून घेते. इथे भांडी घासून झाली आहेत माझी सगळी आणि आता सर्व ओटा साफ करून घेते. माझे हात वगैरे स्वच्छ धुवून घेतलेत मी सर्व काम झाल्यावर. ते पहा सर्व क्लीन करून घेतले एकदम. आणि आता जी यांनी भाजी आणली होती ती ठेवते मी. सर्व व्यवस्थित काढून ठेवावी लागते. अशी काढून ठेवली तरच ती व्यवस्थित राहते भाजी. हे पहा टोमॅटो वगैरे पुसून ठेवलेत. कढीपत्ता सुकायला घातला होता तो डब्यामध्ये भरून ठेवलाय. आणि सर्व आता जागच्या जाग्यावर. टोमॅटो बाहेर ठेवलेत. बाकी सर्व भाज्या मिरची वगैरे फ्रीजमध्ये ठेवली आहे. कारण टोमॅटो जास्त आहेत 5 किलो, तर एवढी मोठी चाळण राहत नाही फ्रीजमध्ये. आणि आता मी झाडून काढते सर्व कचरा. आता मी कचरा काढायला घेतलाय. मुलं अजून झोपलेलीच आहेत. त्यांना सुट्ट्या लागल्यात त्यामुळे ती झोपलेलीच आहेत अजून. इथे क्लास चालू आहेत पण उशिरा असतो 11 वाजता. त्यामुळे ते लोक काही 9 वाजले तरी उठत नाहीत. तोपर्यंत माझं सर्व काम हे पहा इथे बेड वगैरे सोफा वगैरे आवरून घेते मी. आणि आता लादी पुसून घेतली. मी हातानेच लादी पुसते. मॉबने मला नाही आवडत. कधीतरी जर कंटाळा आला तर मॉब फिरवते, कारण मॉबने व्यवस्थित पुसली नाही जात. इथे टेबल वगैरे सुद्धा साफ करून घेते मी लादी पुसतानाच. जरी रोज पुसून घेतलं तरी धूळ साचते. आता मी देवपूजा करायला घेतली. देवघर वगैरे साफ करते. म्हणजे लादी पुसून झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे करून देवपूजा करायला घेतली. देवाची भांडी वगैरे घासली. नंतर देवाला साफ करून सगळा पुसून घेतला. आणि मग व्यवस्थित तो फोटो वगैरे पुसून आता एक एक फोटो लावून मग पूजा करून घेणार आहे.
इथे मी तुळशीची पूजा करून घेतली. देवाची पूजा झाल्यावर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू फूल वगैरे घालून अगरबत्ती लावून पूजा करून घेतली तुळशीची. तुळशीची पूजा झाल्यावर इथे मी उंबरठा साफ करून छोटीशी रांगोळी काढले, म्हणजे स्वस्तिक काढले उंबरठ्यावर. मी नेहमीच काढते उंबरठ्यावर स्वस्तिक. अंघोळ झाल्यावर उंबरठा पुसून कधी थोडंसं का होईना रांगोळी काढून घ्यायची. तर आता माझी सगळी कामं झालेली आहेत. साफसफाई करून लादी वगैरे पुसून मी आंघोळ करून पहिले देवाची पूजा करून घेतली. देवाची भांडी वगैरे घासून देवघर साफ करून मग पूजा केली. उंबरठ्याची पूजा केली, तुळशीची पूजा केली. आता 10 वाजलेले आहेत. ऑलरेडी लेट झालेला आहे. आता म्हणजे मुलीला क्लासला जायचंय, तर त्यांना नाश्ता करून द्यायचंय. तर आता फार काही वेगळं नाही बनवणार आहे. इडली आहे ती फ्राय करून देणार आहे. तर पहा आता नाश्ता वगैरे सगळं झालेला आहे. बबली माझी क्लासला गेलेली आहे नाश्ता करून. याला नाश्ता दिला आणि मी सुद्धा आता नाश्ता घेतलेला आहे करायला इथे. तर असं होतं माझं सकाळचं रुटीन. म्हणजे 7:30 नंतरचं रुटीन दाखवले मी तुम्हाला. त्याच्या अगोदर ही कामं असतात. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं आमचं स्टॉल आहे, तर स्टॉलसाठी सगळं सामान आम्ही घरातूनच रेडी करून घेऊन जातो. इडली, चटणी, सांबार, मेंदूवड्याचं पीठ, डाळवड्याचं पीठ, बाकी सगळं घेऊन म्हणजे सकाळी 5:30 वाजल्यापासून चालू असतं. तर ते 7:15 घरातून निघतात आणि त्याच्यानंतरचं मी हे तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आज मार्केटला गेलेले होते त्यामुळे थोडंसं जास्त काम होतं. भाज्या वगैरे सगळ्या ठेवायच्या होत्या काढून, आणि मग घरातली साफसफाई, लादी वगैरे, देवपूजा, आंघोळ वगैरे, मुलांचा नाश्ता. तर असं सगळं हे सकाळचं रुटीन होतं. आता दुपारी बघूया स्वयंपाक काय करायचं आहे ते. 2 टिफिन द्यायचे आहेत. भाजी चपाती मी जसं तुम्हाला सांगितलं मी घरून टिफिन सुद्धा देते, तर ते आमच्यासोबतच जेवण बनवणार आहे. त्यांचं काही वेगळं नाही बनवत मी. जे घरी बनवतो तेच टिफिनला सुद्धा. तर बघू आता. तर असं होतं माझं रुटीन सकाळचं. तुम्हाला माझा हा आजचा रुटीनचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे ब्लॉग व्हिडिओ आवडत असतील तर सानिका रेसिपी प्लस ब्लॉगला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑल ऑप्शन जरूर दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.